सध्या कोकणात चालू असलेलो महत्त्वाचं सीझन म्हणजे काजूचं सीझन। आणि ह्या काजूचा झाड बघा किती मोहारला। माझ्या पाठीमागे तुम्ही बघतच असाल की ह्या काजूचा झाड किती मोहारला। तर सध्या कोकणात चालू असलेलो महत्त्वाचं सीझन म्हणजे काजूचं सीझन। सध्या तर ओल्या काजूंचो दर तुमका माहितीच असतात, 600 रुपये शेकडान चालू असा। त्याच्यानंतर तो 500 रुपयां झालो आणि आता तर शेकडा काजू 400 रुपयां मिळतात। टाटा बिर्ला अंबानींच्या नंतर खरो श्रीमंत माणूस कोण असा तर आपलो तो कोकणवासीय। सुंदर अशी छोटी छोटी गुलाबी रंगाची फुला या काजूच्या झाडावर इली आहेत। आणि ही बघा ही एक छोटीशी कास तेका येता, ही बघा ही अगदी स्पष्ट दिसतात फुला। एका आपल्या मालवणी भाषेत काजीचो मोहोर असा म्हणतात। मोहूर काजीक मोहूर इलो, काज मोहारली असा म्हटला जाता। आता एका काजी धराक सुरुवात होतली या, अजून फुला असं त्याच्यावर। ही बघा किती मोठा झाड आता बघा काजीचा। इकडे दुसरी काज आहे ती पण मोहारली या आणि ही पण मोहारली या। अगदी पूर्ण वरपासून ते तो वरचो डेळो हा सगळ्यात त्याचो वरपासून ते ही बघा ही अशी इथपर्यंत जमनीक टेकली या। तर अशी ही काजीची झाडं असतात आमच्या कोकणात। आणि ओल्या काजूच्या गराची उसळ किंवा आमटी एकदम चविष्ट लागता। त्याचे खूप असे खूप वेगवेगळ्या प्रकारे ते वापरले जातात, सुके काजू, ओले काजू, आणि प्रत्येक काजूगराचे दरसुद्धा वेगवेगळे असतात।